तर मी आज तुम्हाला स्वादिष्ट, झणझणीत आणि चमचमीत सावजी मटण कसं बनवायचं ते सांगणार आहे. नमस्कार, आस्था किचनमध्ये आपलं स्वागत आहे. तर मी आज तुम्हाला नागपूर पद्धतीचं सावजी मटण अगदी सोप्या पद्धतीने कसं बनवायचं ते दाखवणार आहे. तर इथे मी अर्धा किलो मटण घेतलेलं आहे, स्वच्छ धुवून घेतलेलं आहे मी मटण. तर आपण आता फोडणीची तयारी करूया. मी गॅसवरती कुकर गरम करत ठेवलेला आहे. आपला कुकर गरम झालेला आहे, तर त्याच्यामध्ये मी 2 चमचे तेल टाकून घेते. तर आपलं तेल कडकडीत असं गरम झालेलं आहे. तर पहिल्यांदा मी एक तमालपत्री टाकणार आहे. त्यानंतर एक 6 ते 7 मी लवंगा टाकणार आहे. नंतर एक 6 मिरे टाकणार आहे मी आणि एक दालचिनीचा तुकडा टाकणार आहे. तर हे आपण प्रथम हलवून घेऊया. आणि त्याच्यामध्ये मी एक छोटा कांदा घालून घेते, बारीक चिरलेला. तर आपला कांदा मस्त असा भाजलेला आहे. तर आपण त्याच्यामध्ये आता मटण घालून घेऊया. हलवून घेऊ आपण. तर असं आपल्याला मस्तपैकी हलवून घ्यायचं आहे. आणि त्याच्यामध्ये मी आता थोडीशी हळद घालणार आहे. अर्धा चमचा हळद आणि अर्धा चमचा आपण नमक घालून घेणार आहोत. तर हे आता आपण हलवून घेऊया. तर तुम्ही बघू शकता मस्त आपण आता हलवून घेतलेलं आहे हे मटण. तर आपण 2 मिनिटं हे झाकून ठेवूया, म्हणजे त्याला पाणी सुटेल. तर आपली 2 मिनिटं झालेली आहेत आणि आपण आता हे मस्तपैकी हलवून घेऊ. आणि आपण ह्याच्यामध्ये आता गरम पाणी घालून घेऊया. आपल्याला जास्त पातळ रस्सा बनवायचा नाहीये, कारण सावजी मटण हे थोडंसं घट्टच असतं. तर आपण एकदा आता हलवून घेऊ आणि ह्याला आपण 7 शिट्ट्या करून घेऊया. तर आपला कुकर थंड झालेला आहे, 7 शिट्ट्या झालेल्या आहेत. आणि तुम्ही बघू शकता आपलं मटण पण छान असं शिजलेलं आहे. तुम्हाला मी दाखवते, हे बघा मस्त शिजलेलं आहे. तर आपण आता मसाल्याची तयारी करून घेऊया. तर इथे मी जाळी घेतलेली आहे आणि त्या जाळीवरती असे 2 कांदे भाजत ठेवलेले आहेत, तुम्ही बघा. तर हे कांदे भाजते तोपर्यंत आपण इथे मसाल्याची तयारी भाजून घेऊया. तर मी थोडंसं तेल घातलेलं आहे पॅनमध्ये आणि आपण आता मसाले घालून घेऊया. तर इथे मी मिरे घालणार आहे 12. नंतर इथे जायपत्री थोडी घातलेली आहे, बदाम फूल 1. नंतर दालचिनीचे 15 ते 16 तुकडे मी घातलेले आहेत इथे. नंतर इथे लवंगा 10 घातलेले आहेत. इथे एक मोठी वेलची, 2 छोट्या वेलची, एक तमालपत्र आणि थोडंसं मी दगडफूल घालते. आणि हे मस्त असं हलवून घेऊया आपण. आणि लगेचच आपण काढून घेणार आहोत, कारण मसाले आपल्याला करपून द्यायचे नाहीयेत. तर आपले मसाले तेलात मस्त असे भाजलेले आहेत. तर आम्ही आता एका प्लेटमध्ये काढून घेतलेले. तर आता आपण ह्याच्यामध्ये खोबरं भाजून घेऊया. 1 वाटी मी खोबरं घेतलेलं आहे, ते पण असं मस्त भाजून घेऊया आपण. तर आपलं खोबरं मस्त असं खरपूस भाजून झालेलं आहे. तर ते पण मी काढून घेते त्याच ह्याच्यामध्ये.
त्याच्यामध्ये बडीशेप भाजून घेऊया. बडीशेप पण आपली भाजलेली आहे, ते पण काढून घेते मी त्याच्यात. अर्धा चमचा मी बडीशेप घेतलेली आहे. तर त्याच्यामध्ये आता मी 3 चमचे धने घेतलेले आहेत, ते पण आपल्याला मस्त असे भाजून घ्यायचे आहेत. धने पण आपले मस्त असे भाजलेले आहेत, ते पण मी त्याच्यावरती काढून घेणार आहे. तर आपण आता त्याच्यामध्ये लाल मिरच्या मी 4 घेतलेल्या आहेत, त्या पण भाजून मी त्याच्यामध्येच घालणार आहे. त्याने मस्त असा कलर येतो. आणि सावजी मटण म्हटलं की आपल्याला तिखट, चमचमीत आणि झणझणीत असं मटण असतं ते सावजी, त्यामुळे आपण ह्या मिरच्या पण यूज करणार आहे त्याच्यामध्ये. तर मिरच्या पण आपल्या मस्त अशा खुसखुशीत भाजलेल्या आहेत, त्या पण काढून घेते मी. तर आपण आता त्याच्यामध्ये खसखस 1 चमचा घालून घेऊया. तुम्ही बघू शकता खसखस पण आपल्याला अशी खरपूस भाजायची आहे. खरपूस घातल्याने पण असा खमंग असा वास येतो मटणाला. तर आपली खसखस पण भाजून झालेली आहे, ती पण मी आता काढून घेते. तर आता सावजीमध्ये अजून एक गोष्ट मी तुम्हाला सांगणार आहे, ती म्हणजे अजून एक नवीन पदार्थ मी वापरणार आहे. तर मी तुम्हाला सांगते, ते तुम्ही नक्की वापरा. मी ज्वारीचं पीठ घेतलेलं आहे 1 चमचा, ते पण आपण त्याच्यामध्ये घालणार आहोत भाजून. याने मस्त अशी टेस्ट येते. तुम्ही एकदा नक्की करून बघा माझ्या पद्धतीने. आपल्याला नुसतं नॉर्मली गरम करायचं आहे, ते पण घेते काढून मी. आणि आपल्याला आता अर्धा चमचा हरभरा डाळ आणि अर्धा चमचा तांदूळ हे पण आपल्याला भाजून घ्यायचं आहे. आणि ते पण आपण आता त्याच्यामध्येच घालणार आहोत. तर तांदूळ आणि हरभरा डाळ पण अर्धा चमचा आपलं भाजून झालेला आहे. तर मी आता ह्याच्यामध्ये काढून घेते आणि स्टँड बंद करून ठेवते, कारण आपलं साहित्य आता भाजून झालेलं आहे. आणि आता तुम्ही इकडे बघू शकता कांदे पण आपले मस्त असे भाजलेले आहेत. बघा तुम्ही, खरपूस असे काळे मस्त भाजलेले आहेत. बघा ह्याच्यामध्ये ऑलरेडी काटा चमचा जायला लागलेला आहे, ते पण आपण ह्याच्यामध्ये घेणार आहोत मसाल्यामध्ये. आता हा सगळा मसाला मी थोडंसं पाणी घालून मिक्सरमध्ये बारीक करणार आहे. बारीक करून झाल्यानंतर तुम्हाला दाखवते. तर तुम्ही बघू शकता, हे बघा हा सगळा मसाला मी आता मिक्सरच्या भांड्यात घेते. कांद्यासहित आपण जो भाजलेला सगळा मसाला आहे तो. आणि ह्याच्यामध्ये आता ॲडिशनल काही गोष्टी ॲड करायच्या आहेत. 2 हिरव्या मिरच्या आपण घालणार आहोत, मुठभर कोथिंबीर आपण घालणार आहोत आणि 1 आल्याचा तुकडा. आणि ह्याच्याबरोबर आपल्याला एक 20 ते 25 लसणाच्या पाकळ्या आपण ह्याच्यामध्ये घालणार आहोत. आणि हे मिक्सरला मी बारीक करणार आहे आणि तुम्हाला दाखवते मी बारीक करून झाल्यानंतर. तर तुम्ही बघू शकता मी असा मसाला बारीक करून घेतलेला आहे. आपल्याला जास्त पाणी घालायचं नाही, घट्टच ठेवायचा आहे आपल्याला हा मसाला. तर आपण आता फोडणीची तयारी करूया. तर मी इथं कढई गरम करत ठेवलेली आहे. आता सावजी म्हटलं की जास्त कट येतो, त्यामुळे आपण आता जास्त जरा थोडं 2 चमचे एक्स्ट्रा तेल घालणार आहोत, म्हणजे 4 चमचे आपण घालणार आहोत तेल. तर आपलं तेल मस्त असं कडकडीत गरम झालेलं आहे. तर पहिल्यांदा मी आता तमालपत्री घालणार आहे. त्यानंतर एक छोटा कांदा बारीक चिरून घेतलेला आहे मी तो. मस्त असा भाजून घेऊ आपण. नंतर आपण लसणाच्या एक 7 पाकळ्या अखंडच घालणार आहोत, त्याने मस्त टेस्ट येते खाताना. आता आपण जो मसाला तयार केलाय तो आपण आता घालून घेऊया. कांदा आपला भाजत आलेला आहे. कांदा आपला भाजलेला आहे, तर आपण आता हा मसाला घालून घेऊया. पाणी आटेपर्यंत आपल्याला मसाला भाजून घ्यायचा आहे. तर आपला मसाला मस्त असा भाजलेला आहे, तेल पूर्ण आटलेलं आहे.
आणि मसाल्याने एक प्रकारचं तेल पण आपलं सोडलेलं आहे. तर आपण आता त्याच्यामध्ये नमक घालून घेऊया. तर मी 1 चमचा नमक यूज करणार आहे आणि थोडं घालते मी. त्याच्याबरोबर मी थोडीशी अर्धा चमचा हळद यूज करणार आहे. आणि मगाशी आपण हिरव्या मिरच्या पण घातलेल्या आहेत, धने घातलेले आहेत, भरपूर मसाला घातल्यामुळे थोडं तिखट झालेलं आहे. लाल मिरच्या पण घातलेत. तर मी लाल तिखट थोडंसं घालणार आहे, फक्त 1 चमचा. तुम्ही तुमच्या आवडीनुसार तिखट घाला. तर आपण आता हे मस्तपैकी हलवून घेऊया. आपण आता त्याच्यामध्ये आपलं शिजवलेलं मटण घालून घेऊया. आता हे मस्तपैकी आपण हलवून घेऊ. सावजी रस्सा हा घट्टच असतो, पातळ नसतो. त्यामुळे आपल्याला असंच ठेवायचं आहे. आणि आपण भाकरीचं पीठ घातल्यामुळे थोडासा घट्ट येईल रस्सा. त्यामुळे मी थोडंसं किंचित पाणी यूज करणार आहे, अगदी थोडं गरम पाणी यूज करणार आहे मी, बस. म्हणजे अर्धा कप मी पाणी यूज केलेलं आहे. तर आपण आता ह्याला एक मस्त असा उकळ येऊन देऊया. आणि आता मी थोडीशी कोथिंबीर पण घालते त्याच्यावरती. आणि आता हे एक 5 मिनिटं आपण झाकून ठेवूया. तर आपली 5 मिनिटं झालेली आहेत आणि मस्त असा उकळ आलेला आहे. आणि तुम्ही बघू शकता किती छान दिसतंय, पण खूप छान. आणि सुगंध तर खूप छान येतोय. आणि असंच असतं सावजी मटण, असं घट्ट थोडंसं, त्याचा पातळ रस्सा नसतो. तर आपण आता गॅस बंद करते मी आणि आपण आता डिश तयार करायला घेऊया. तर मस्त अशी माझी डिश तयार झालेली आहे. आणि तुम्ही भाकरीबरोबर, रोटीबरोबर, भाताबरोबर आणि चपातीबरोबर हे खाऊ शकता. तर आपण आता मस्तपैकी मी त्याच्यावरती थोडीशी कोथिंबीर घालते. तर मी सांगितलेल्या पद्धतीने तुम्ही एकदा हे मटण करून बघा. खूप साधी पद्धत आहे, थोडा उशीर लागेल पण मस्त होतं हे मटण. एकदा तुम्ही घरी तयार करून बघा. जर माझी पद्धत तुम्हाला, माझी रेसिपी जर तुम्हाला आवडली तर लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवरती क्लिक करा आणि कमेंट्स करायला विसरू नका. मस्त रहा, खात रहा, मजेत रहा. आस्थास किचन म्हणजे स्वाद आपुलकीचा.